नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। अवकाळी पावसाचं थैमान, थेट चढले पाण्याच्या टाकीवर अनोखं आंदोलन आणि कोळम तोंडवळीकरांचा घसा कोरडा, पाणी प्रश्न सोडवण्यात प्रशासनाला अपयश। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। आता पाहूया सविस्तर बातम्या। मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचं षडयंत्र गुजरातमधून रचलं जातंय असा आरोप ज्येष्ठ शिवसैनिक वसंत उर्फ अण्णा केसरकर यांनी केलाय। पाहुयात काय म्हणाले अण्णा। नमस्कार। मुंबईतील माझ्या मराठी बांधवांना आणि सर्व धर्मीयांना या निवडणुकीच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचं षडयंत्र गुजरातमधून सुरू झालेलं आहे। आपल्याला आपली मुंबई ही हक्काची राजधानी आपल्याला टिकवायची आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला ती मुंबई तोडू द्यायची नाही आणि मुंबई आणि महाराष्ट्र तोडण्यासाठी षडयंत्र या कृष्णाजी पंतांनी सुरू केलेलं आहे आणि म्हणून प्रथम त्याने घाव घातला तो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंबावरती। त्यांच्या कुटुंबावर घाव घालून त्यांच्यामध्ये त्यांनी षडयंत्र नेमून भावबंदकी सुरू केली आणि भावबंदकी सुरू झाल्याच्यानंतर वैताळ वयामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राला शिवाजी पार्कच्या तीर्थावरती महाराष्ट्राला त्यांनी उद्धव ठाकरे हा आपला मुलगा समाजसेवेसाठी अर्पण केलेला आहे आणि त्याच उद्धव ठाकरेला घेऊन आज आपण आपली शिवरायांची शपथ घेऊन शिवरायांना साक्ष मानून आपण आपली वाटचाल सुरू ठेवलेली आहे। या राजकारणामध्ये स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी राष्ट्राची इब्रत गेली तरी चालेल, राष्ट्रातील सैनिक मिलिटरीवाले सैनिक आपले जवान धारातीर्थी पडले तरी चालतील, पण पाकिस्तानच्या विरोधामध्ये लढण्यासाठी आम्हीच सज्ज आहोत, आमचा भारतीय जनता पक्ष सज्ज आहे हे दाखवण्याचं षडयंत्र ही नतदृष्ट असणारी माणसं करू पाहत आहे। कारण आपल्याला मागचा इतिहास आठवा आपण पुलवामा सीमेवरती त्यावेळी राज्यपाल सत्यपाल सिंग यांनी केंद्रीय संरक्षण मंत्र्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही या ठिकाणच्या जवानांना हेलिकॉप्टरने नेण्यासाठी आपण हेलिकॉप्टर पाठवावे, पण त्या केंद्रीय मंत्र्याने हेलिकॉप्टर त्यावेळी या मोदी सरकारामधल्या केंद्रीय मंत्र्याने हेलिकॉप्टर पाठवलं नाही। त्यावेळी त्यांना नाईविलाज म्हणून वाहनातून प्रवास करावा लागला आणि वाहनातून प्रवास करत असताना पाकिस्तानी सैनिकांनी आपल्या 40 सैनिकांना धारातीर्थी पाडलं आणि त्यांच्यावरती राजकारण करून मागची लोकसभेची निवडणूक ही मंडळी जिंकलेली आहे। मग एका बाजूला आपले जवान धारातीर्थी पाडण्यासाठी पाडू नये म्हणून सहकार्य करायचं नाही आणि एका बाजूला ते पडल्यानंतर त्यांच्या नावावरती मतं मागण्यासाठी ही मंडळी पुढे सरसावतात आणि आपण देशासारखा अभिमान बाळगणारे मतदार यांना भावनेच्या आहारी जाऊन मतदान करतो, पण ह्यांचे कुटील डाव जे असतात हे आपल्या लक्षात येत नाहीत। आपण जर त्याचा अभ्यास केला तर आपल्याला ते निश्चित लक्षामध्ये येईल। ज्यावेळी मुंबईमध्ये दंगल झाली त्यावेळी मुंबईतल्या दंगलीमध्ये मराठी माणसाला आणि सर्व धर्मीयांना, मग तो गुजराती असेल, मारवाडी असेल किंवा परप्रांतीय असेल, तो हिंदू होता आणि त्याला वाचवण्यासाठी शिवसैनिकच छातीची कोट त्या ठिकाणी ढाल करून उभे राहिले आणि त्याने मराठी माणसाला सर्व धर्मीयांना त्या ठिकाणी वाचवण्याचं काम हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी केलेलं आहे। हे विसरू नका। मुंबईत नोकरी मिळाली पाहिजे तर आधार होता शिवसेनेचा, मुंबईत घर मिळालं पाहिजे आधार होता शिवसेनेचा, मुंबईतली आपली बायकामुळे सुरक्षित राहिली पाहिजे आधार होता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा। तीच शिवसेना आज फोडायची आणि भावबंदकी निर्माण करायची। मग एका बाजूला शिवसेनेचं बाळासाहेबांनी दिलेलं व्रत हाताशी धरून मनामध्ये बाळगून उरामध्ये बाळगून उद्धव ठाकरेने लढा उभारायचा आणि मैदानामध्ये उतरायचं आणि त्याला शह देण्यासाठी राज ठाकरेला त्याच्या चुलत भावाला उभं करायचं आणि त्याच्यावरती मुंबईची जबाबदारी सोपवायची। गोडस नावाने त्या ठिकाणी
ठिकाणी भाऊबंदकी निर्माण करून मुंबई तोडण्याचं आणि मुंबई फोडण्याचं काम हे षडयंत्र हे भाजपवाली मंडळी करू पाहत आहेत. आपण त्याला बळी पडू नका. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपापसामध्ये वाद आहेत, आमचेही मतभेद आहेत, वेगवेगळे ह्या चारही पक्षामध्ये आमचे मतभेद आहेत. उद्या नगरपालिकेचा नगरसेवक असेल, सोसायटीचा चेअरमन असेल, ग्रामपंचायतीचा सरपंच असेल, निवडून येण्याची प्रत्येकाची इच्छा असते. मग ते काँग्रेसवाली मंडळी असतील त्या ठिकाणी काँग्रेसवाली मंडळी असतील, त्या ठिकाणी अन्य पक्षाची मंडळी असतील, वेगवेगळ्या पक्षाच्या मतामध्ये आपले मतभेद कार्यकर्त्यांचे जरूर आहेत. पण त्याचाच फायदा ही धुरंधर माणसं, आमचीच माणसं आमच्यावरती फोडून गद्दारांना आपल्या विरोधामध्ये उभे करून पैशाचे आमिष दाखवून त्या ठिकाणी आपल्या अंगावर सोडून महाराष्ट्र भंगवण्याचं काम ही मंडळी करतायत. त्याला थोपवण्याची एकच संधी आपल्याला 20 तारखेला आहे. मराठी बांधवांनो आणि सर्व धर्मियांनो लक्षात ठेवा, कोणत्याही परिस्थितीमध्ये देशासाठी, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेल्या शिवसेनेसाठी आपल्याला मतदान हे करायचं आहे. हे मतदान आपण मशालीला करायचं आहे. आपल्याला मतदान आपल्या भागामध्ये हातालाही करायचं आहे. आपल्या भागामध्ये आपल्याला मतदान हे तुतारीला करायचं आहे. पक्षीय मतभेद बाजूला ठेवा आणि सगळेजण एक व्हा आणि हिमालयाच्या रक्षणासाठी सह्याद्री धावला हे जे आहे वाक्य ते आपण सिद्ध करूया अशी विनंती मी आपल्याला या निमित्ताने करू इच्छितोय. आम्ही लढत राहणार. आम्ही लढण्यासाठी जन्माला घेतला, छत्रपतींचं नाव घेतलं. त्या छत्रपतींना अपमानित करण्याचं काम कोशागिरीच्या माध्यमातून ह्याच भाजपने केंद्रातून केलेलं हे विसरू नका. सीमा प्रश्नामध्ये 3.5 लाख आज मराठी माणसं अडकून ठेवलेली आहेत, ते ह्या भाजपने ठेवलेले आहेत. सीमा प्रश्नामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्रीयन जमिनीमध्ये फूट पडण्याचं काम ह्याच भाजपने केलं. अरे गोव्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील गोमंतक पक्ष, मराठी माणसाचा पक्ष फोडण्याचं काम गोव्यात ह्याच भाजपने केलं. या ठिकाणी आपण गाईला देवी मानतो, गाईला आपली आई मानतो, पण त्याच आईची कत्तल आज गोव्यामध्ये केली जाते आणि खुलेआम सर्टिफिकेट देऊन, लायसन देऊन त्या ठिकाणी मांसाची विक्री केली जाते. सत्ता मिळेपर्यंत आई आणि सत्ता मिळाल्याच्या नंतर त्या आईला कशी खाऊ ह्याची नीती बाळगणारे, कुटील डाव खेळणारे लोक आज आपल्या ह्या देशामध्ये दुर्दैवाने जन्माला आले आहेत. त्यांना माती मोल करण्यासाठी, त्या भूमीत गाडण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो अधिकार दिलेला आहे तो मताचा अधिकार दिलेला आहे. आपापसातले मतभेद, आपापसातले वर्णभेद, आपापसातले भावबंदकी ही बाजूला ठेवून मशालीला मतदान करा, हाताला मतदान करा आणि त्या ठिकाणी तुतारीला मतदान करा. उमेदवार कोण आहे हे पाहू नका. मराठी माणसं त्याने आपल्या हाताशी धरून त्यांनाही उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. कारण आपण मराठीचे स्वाभिमानी आणि लढवय्ये असल्यामुळे मतामध्ये विभागणी करण्याचं काम सुपारी देऊन आज ते करतायत. सुपारी घेणारे कोण आहेत हे आपल्याला माहिती आहे. याचा विचार करा आई आणि बंधूंनो आणि भावांनो आणि लढा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी व्यासपीठावर स्थान न मिळाल्यानं नाराज झालेले शिवसेनेचे शिंदे गटाचे कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला. कल्याणमधील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बुधवारच्या सभेसाठी व्यासपीठावर स्थान न मिळाल्यानं नाराज झालेले शिवसेनेचे शिंदे गटाचे कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची कल्याण पश्चिमला रोटेट जे मैदान आहे त्या ठिकाणी जाहीर सभा आहे. या जाहीर सभेसाठी आम्ही सतत मिटिंगा घेते, सर्व कामं करत असताना काल जी स्टेजवर बसण्याची जी निमंत्रित लिस्ट गेली त्या स्टेजच्या निमंत्रित याच्यावरून मला डावलण्यात आलेलं आहे. माझ्या हाताखाली जे कामं करतात पदाधिकारी म्हणजे शहर प्रमुख रवी पाटील असून द्या, विश्वनाथ भोईर असून द्या, तर माजी आमदार असून द्या, ह्या लोकांना मात्र वरती स्टेजवर निमंत्रित करण्यात आलेलं आहे. आणि जिल्हा प्रमुख माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आपल्या समस्त ताकदीने जिल्हा प्रमुख पदाला न्याय दिला. स्वतः एकनाथ शिंदे साहेब जे मुख्यमंत्री आपले आहेत ह्या जिल्हा प्रमुख होते. मग जिल्हा प्रमुख पदाला जर न्याय देत नसतील, मान सन्मान जिथे नसेल त्या पदावर राहून काय उपयोग. म्हणून मी माझा राजीनामा एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाने या ठिकाणी दिलेला आहे आणि तो मी आता पत्रकारांच्या मार्फत
आणि कुरिअरमार्फत एकनाथ शिंदे साहेबांना पाठवणार आहे. कणकवली तालुक्याला वादळी पावसानं जोरदार झोडपलाय. अनेक रस्त्यांवर तसेच विजेच्या तारांवर झाडाच्या फांद्या पडल्यात. विजेचे पोलही कोसळलेत. यामुळे वीज गायब होण्याची शक्यता आहे. हळवळ हरकुळ कळसोली भागात सोसाट्याच्या वाऱ्यात घरांवरील पत्रे उडालेत. झाडाच्या फांद्याही कोसळल्या. त्यामुळे घरांचं नुकसान झालंय. कणकवलीला या वादळी पावसाचा जोरदार फटका बसलाय. याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी.
सिंधुदुर्गामध्ये आज आपण पाहिलं की वादळी पावसाचा तडाखा पडलाय. कणकवलीमध्ये ह्या वादळी पावसाचा तडाखा बसलेला आहे. आपण हरकुळमध्ये आहोत. हरकुळमध्ये शेतकऱ्याचं पूर्ण जे छप्पर होतं, वरती छप्पर होतं 2000 स्क्वेअर फूटचं, ते उडालं आहे आणि आपण बघू शकतो कशा पद्धतीने त्याचं नुकसान झालेलं आहे. मोठं नुकसान या शेतकरी झालेलं आहे. सोहनी शेतकरी जे आहेत हे आपल्या सोबत आहेत. काय नेमकं नुकसान झालं आणि कधी झालं, हे नेमकं काय झालं? आज दुपारी 2 आणि 2:30च्या दरम्यान वादळ झालं होतं. वादळ आणि पाऊस झालं. त्याच्यामध्ये पूर्ण हे छप्पर, तिकडचं त्या बाजूचं छप्पर ह्या साईडला येऊन आणि वरचे चिरे वगैरे पडून आमच्या म्हशींचा गोठा आहे, त्या गोट्यावर पडून म्हशीला पण मार लागलेला आहे. प्लस आमच्या घराच्या समोरील अंगण आहे, त्या अंगणाच्या इथे पण वैरण आहे म्हशींची 10,000ची ठेवलेली, त्याच्यावर पण ते पत्रे वगैरे सगळं पडून गवत वगैरे भिजून आमचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे वरची 2000 स्क्वेअर फूटचं जे होतं छप्पर हे 800 स्क्वेअर फूटचं हे 1800 स्क्वेअर फूटचं आहे. हे अंगण. त्याच्यानंतर परत ही वैरण आणि हा गोठा, म्हणजे एकंदरीत किती लाखाचं नुकसान झालं असेल? कमीत कमी 3-3.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. 3-3.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. हा शेतकरी आहे आणि सांगितलंय 3 ते 3.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे कुठे मोठं हे वादळ आणि वारं होतं हे आपल्याला यातून दिसून येतं. अचानक आलेल्या या 2च्या सुमारास आलेला पाऊस होता, त्यामुळे हरकुळ म्हणजे ज्या गावामध्ये खूप ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि जो नरडेवे रोड आहे या ठिकाणी बहुसंख्य ठिकाणी झाडं पडली होती आणि ते झाडांमुळे देखील वाहतूक विस्कळीत झाली होती. आपण रस्त्यात वाटेत येताना बघितली की जी एक एसटी होती ती देखील वाहतुकीस खोळंबली होती आणि वन वे रस्ता सध्या सुरू आहे. आणि याच दरम्यान हरकुळमधील सरपंच यांनी ही वाहतूक सुरू करण्यासाठी मदत केली आणि त्यांनी ही झाडं देखील तत्परतेने हटवण्यासाठी प्रयत्न केले. सरपंच साहेब, तुम्ही आज हरकुळचे सरपंच आहात, तत्परतेने धावून आलात, काय सांगाल? आज 2-2:30च्या सुमाराने जे वादळ आणि वारा पाऊस झाला, तर माझ्या मते कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी निर्माण होऊन हरकुळ बुद्रुक जो महसुली आमचा गाव आहे त्यामध्ये समजा कसालकरवाडी पासून, मुडडोंगरी पासून कांबळेवाडी, कसालकोळसे, शेखवाडी, खडकवाडी, वावडवाडी, आपले गावठणवाडी वगैरे सगळं संपूर्ण हरकुळ बुद्रुक गावामध्ये बऱ्याचशा घरांचं नुकसान झालेलं आहे. झाडं उन्हळून पडली, MSEBीच्या सगळ्या लाईटचे लाईन पोल पडले, लाईनी सगळ्या तुटून पडल्या आहेत. आमचे या गावचे महसूलचे आमचे तलाठी, गुणावत तलाठी आणि मी स्वतः आपण टू घर आपण जाऊन सगळ्या प्रत्यक्ष पाहणी करून उद्याच्या उद्या तहसीलदार साहेबांना सुद्धा मी या नुकसानीची सगळी कल्पना दिलेली आहे. आणि उद्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सगळे त्वरित जास्तीत जास्त सगळ्या लोकांचे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून आपण तहसीलदार कार्यालयामध्ये सादर करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आणि सगळ्यांचीच पाहणी आज आम्ही संध्याकाळी अगदी रात्री उशिरापर्यंत तलाठी आणि मी संयुक्त पाहणी करून, त्यासोबत आमचे ग्रामपंचायत सदस्य असतील, इतर सगळे गावातील लोक असतील, ही सगळी पाहणी करून आपण तो सगळा अहवाल तयार करणार आणि उद्याच्या उद्या आपण तलाठी आपण संयुक्त आपण तहसीलदार कार्यालयाला सादर करणार आहोत. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय त्यांना त्यांची भरपाई मिळवून देण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वच जण आणि मी स्वतः या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आता जसे नुकसान झाले त्या बाबतीची माहिती मान्य तहसीलदार साहेबांना फोनद्वारे कळवली गेलेली आहे आणि ग्रुपवर देखील फोटो पाठवण्यात आलेले आहे. सगळ्यांचे व्यवस्थित पंचनामे करून आम्ही लवकरात लवकर तहसील ऑफिसला सादर करणार आहे. त्याच्यामुळे आता पाहणी चालू आहे, सरपंच साहेब सोबत आहे. आपण आजच्या झालेल्या पावसामध्ये हरकुळमध्ये एवढं नुकसान झालं आहे, त्यामुळे अजून काही गावांमध्ये नुकसान झालेलं आहे आणि त्याची माहिती महसूल विभाग घेत आहे. तहसीलदार यांनी सांगितलेलं आहे की आपण तत्परतेने ज्या ज्या गावामध्ये तलाठी आहेत त्यांना जाऊन तिथे भेट द्या आणि काही नुकसान झालं त्याचं पंचनामे करा आणि तत्परतेने त्याचा अहवाल पाठवा, असं देखील सूचना दिल्या आहेत. त्यामुळे प्रशासन देखील तत्परतेने काम करताना दिसून येत आहे आणि जे झाडं आहेत ती हटवून वाहतूक सुरू होत आहे. मालवण तालुक्यातील कोळम आणि तोंडवळी गावांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागलं. पंचायत समिती इथं याबाबत आढावा बैठक घेऊन दोन्ही गावातील ग्रामपंचायतींना आवश्यक सूचना देण्यात आल्या. मालवणातील कोळम तोंडवळीचा घसा कोरडा. दरवर्षी मे महिन्यात पाणी प्रश्न ऐरणीवर. प्रशासनाचे वराती मागून घोडे. पाणी प्रश्नावर लोकप्रतिनिधी गप्प. मालवण तालुक्यात कोळम आणि तोंडवळी गावचा पाणी प्रश्न दरवर्षी मे महिन्यात ऐरणीवर येतो. गेली कित्येक वर्ष या गावचा पाणी प्रश्न ऐरणीवर आहे. हा पाणी प्रश्न सोडवण्यास लोकप्रतिनिधी प्रशासनाला यश आलेलं नाही. मे महिना आला की प्रशासनाला पाणी टंचाईची आठवण येते. त्यानंतर त्यांच्या नियोजनाच्या बैठका पार पडतात. तोपर्यंत पावसाला सुरुवात झालेली असते. दरवर्षी प्रशासनाचे वराती मागून घोडे नाचवण्याचा प्रकार सुरू आहे. हेच नियोजन पावसाळा संपल्यावर केलं तर पाणी टंचाईची समस्या उद्भवणार सुद्धा नाही. कोळम गावचा तर गेली कित्येक वर्षांचा हा प्रश्न आहे. भोळी भाबडी जनता हे निमूटपणे सहन करते, परंतु हे किती दिवस चालणार आहे? ग्रामस्थांची सहनशीलता संपली की एक दिवस हेच ग्रामस्थ कडेलोट केल्याशिवाय राहणार नाही. कदाचित प्रशासन त्याचीच वाट पाहत असणार असा सूर आता ग्रामस्थांमधून ऐकायला मिळतोय. तीच परिस्थिती तोंडवळी गावची आहे. दरवर्षी क्षारयुक्त पाण्याचा प्रश्न गंभीर बनलेला असतो. आता ही तीच परिस्थिती आहे. या दोन्ही गावचा विषय गंभीर आहे.
आपण निवडून दिलेले सर्वच लोकप्रतिनिधी एवढी वर्ष काय करतात हाच खरा प्रश्न आहे. हा पाण्याचा प्रश्न का सोडवू शकले नाहीत? मतांचा जोगवा मागताना दारोदार फिरणाऱ्या लोकप्रतिनिधी निवडणुकीत हवी ती आश्वासनं देऊन मोकळे होतात. निवडणूक झाली की हेच लोकप्रतिनिधी त्याकडे पाठ फिरवतात. हे वास्तव आहे. हे वर्ष तर गेलंच, आता पुढच्या वर्षी तरी प्रशासनाला वेळेत जाग येईल एवढीच अपेक्षा. कृष्णा ढोलम, कोकण 7 लाईव्ह, मालवण. आत्ताची महत्वाची बातमी हाती येते की कणकवलीमध्ये 100 पेक्षा जास्त पोल हे तुटलेले आहेत. त्यामध्ये 11 केव्हीचा पोलांचा देखील समावेश आहे आणि त्यामध्ये 32 पोल हे 11 केव्हीचे आहेत ते तुटलेले आहेत. दुपारी वादळ आणि वारा झाला आणि त्यामुळे हे पोल तुटून पडलेले आहेत आणि काही जे ग्रामीण भागातील जे पोल आहेत, जे 440 व्होल्टचे जे पोल आहेत ते जे आहेत ते 70 पेक्षा जास्त पोल हे तुटलेले आहेत. त्यांच्यावर झाडाच्या फांद्या पडलेल्या आहेत की विद्युत पुरवठा त्यामुळे खंडित झालेला आहे आणि बऱ्याच गावातील विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. म्हणजे साकेडे म्हणा, हरकुळ म्हणा, हळवल म्हणा, त्यानंतर कळसुली आहे, ह्या बऱ्याच गावांमध्येचा विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. आणि आज दुपारच्या ह्या वादळी वाऱ्याचा तडाखा जास्तीत जास्त या महावितरणला बसलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आज हे 100 पेक्षा जास्त विद्युत पोल तुटल्यामुळे कणकवली अंधारात राहते की काय असा भीतीचे वातावरण सध्याचे आहे. कारण कणकवलीकर आता सध्या गरमी देखील आहे आणि जर समजा वीज नाही आली तर कसं जगायचं असं देखील एक प्रश्न उपस्थित होत आहे. पण ज्या वादळी वाऱ्याने अचानक झालेल्या वादळी वाऱ्यामुळे विद्युत विभाग देखील सतर्कतेने काम करत आहे. प्रत्येक कर्मचारी अधिकारी हे प्रत्यक्षात जागेवर गेलेले आहेत. त्यांनी कामास दुपारपासून सुरुवात देखील केलेली आहे. पण काही झाडं पडलेली आहेत आणि काही उशिराने काम पोहोचता येत नाही काही ठिकाणी. त्यामुळे कुठेतरी कामाला अडथळा येतोय आणि कुठेतरी उशीर होतोय आणि जर रात्र झाली तर आणखी उशीर होऊ शकतो. त्यामुळे एकंदरीत जर समजा आज पूर्ण जे 11 केव्हीचे जी लाईटचे पोल आहेत, 11 केव्हीचे जे फीडर आहेत ते जर सुरू न झाल्यास अंधारात राहण्याची भीती कणकवलीकरांमध्ये व्यक्त होत आहे. आपण जे आज येथे जे अधिकारी आहेत उघडे साहेब यांनी माहिती दिलेली आहे की कणकवलीमध्ये 70 पेक्षा जास्त हे जे ग्रामीण भागातील पोल आहेत ते तुटलेले आहेत आणि 11 केव्हीचे 32 पेक्षा जास्त पोल आहेत, 32 पोल आहेत ते देखील तुटलेले आहेत. त्यामुळे सध्या कणकवलीमध्ये ही झालेली जी विद्युत वितरणाची मोठी हानी आहे आणि त्यामुळे कुठेतरी कणकवलीकरांना आता अंधारात राहण्याची भीती एक वर्तवण्यात येत आहे. उमेश गुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. सावंतवाडी तालुक्यातील माडखोल गावाला वादळी पावसानं झोडपून काढलंय. दुपारपासून सुरू झालेला हा पाऊस सायंकाळी थांबला तर सावंतवाडी शहरात ढगाळ वातावरण होतं. काही वेळासाठी पावसाची रिपरिप झाली. पाहुयात ही दृश्य. मे महिन्यातील कडाक्याचं ऊन अक्षरशः अंगाची लाहीलाही करतं. या तापलेल्या वातावरणात अचानक दाटून येणारे ढग, सुटलेला गार वारा, काळ्या ढगांच्या आडून चमकणाऱ्या विजा यामुळे आल्हाददायक वातावरण तयार होतं. निसर्गाचं मनमोहक रूप दिसून येतं. अशीच दृश्य होती सावंतवाडी. दुपारच्या सुमारास अवकाळी पावसानं काहीसा शिडकावा केला आणि गर्मीनं हैराण झालेल्या सावंतवाडीकरांना थंडावा देऊन गेला. मोती तलाव सावंतवाडीचं हृदय. पावसात हा परिसर आणखीन फुलतो. आताही दाटून आलेल्या काळ्या ढगांच्या विविध छटा त्यात अजूनच भर घालत होत्या.
गडगडाट आणि चमकणाऱ्या विजा या दृश्यांना चार चांद लावत होत्या. त्यामुळे मोती तलावाचा परिसर चांगलाच खुलून दिसत होता. नव्यानं या मोती तलावाच्या प्रेमात पाडत होता. दरम्यान अचानक सोसाट्याचा वारा सुरू झाला. मोती तलावाकाठची झाडं जोरातच हलू लागली. या वाऱ्यामुळे रस्त्यावरची धुळही उडू लागली. वाऱ्यानं जोर पकडल्यानं रस्त्यालगतचा पोलही कोसळला. त्यामुळे थोडंसं भीतीदायक वातावरण तयार झालं. थोड्या वेळानं पावसाची रिपरिप सुरू झाली. त्यामुळे ओल्या मातीचा सुगंध पसरला. तापलेले रस्ते ओले चुंब झाले. वातावरणात गारवा पसरला. अशातच हळूहळू पुन्हा ऊन डोकावू लागलं. काही वेळासाठी का होईना सावंतवाडीकरांना हा पाऊस थंडावा देऊन गेला. त्यामुळे निसर्गाचं अद्भुत रूप डोळ्यात भरावं आणि मनात साठवावं असंच होतं. आणि हो, नव्यानं या मोती तलावाच्या प्रेमात पाडणारही. ही सारी दृश्य टिपलीत आमचे व्हिडिओ एडिटर मयुरेश राऊळ यांनी. आगाराचं सद्यस्थितीतील सुरू असलेलं नूतनीकरणाचं काम हे चुकीच्या पद्धतीचं आणि निकृष्ट दर्जाचं असून चुकीचे अंदाजपत्रक असल्यामुळे शासनाच्या निधीचा अपव्यय होत असल्याचा आरोप करत भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई यांच्या नेतृत्वाखाली सेवा शक्ती संघर्ष कामगार संघटनेच्या पदाधिकारी यांनी या कामाची पाहणी करत काम थांबवलंय. राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वच एसटी आगाराच्या नूतनीकरणाची कामं सुरू आहेत. यात सुमारे 1,44 लाख रुपये किमतीचे वेंगुर्ले एसटी आगाराचं नूतनीकरणाचं काम निकृष्ट असल्याचा आरोप भाजप प्रणित सेवा शक्ती संघर्ष कामगार संघानं करत या कामाची पाहणी केली. लक्षात घ्या. ऐका ना, मग त्यावेळी तुम्ही काढून टाकायला पाहिजे होती. त्यावेळी तुम्ही काढून टाकायला पाहिजे होती. काय नाही सांगितली ती मला सांगा. का काढायला सांगितलं नाही ते मला सांगा. का करून घेतो त्याला ते काढायला सांगायला पाहिजे. 2 बकेट घातली म्हणून सांगताय. हो, मग तुम्ही रिपोर्ट तसा करा वरिष्ठ याच्यावर. नाही तर तुम्ही याला अडचणीत मला मी सांगणार तसं. मी आता अधिकार बघा त्याची कंप्लेंट करणारच, पण तुमच्या अधिकाऱ्यांची पण कंप्लेंट करणार. मी सांगतो चुकीच्या पद्धतीने एस्टिमेट केलेला आहे. अंदाजपत्रक चुकीचं आहे. हे अंदाजपत्रक चुकीचं असल्यामुळे शासनाच्या निधीचा अपव्यय होतोय हे आम्हाला सांगायचं आहे, बाकी काही नाही. आणि मी चांगलं काम होतं ते कशाला खोद्या लागला त्याच्यावरच पकडायला पाहिजे होतं ना. काय होतं मला सांगा. हो, कुठून बसेस लागतात कसं लागणार मला सांगा. मग कशाला ऐका, मग कशाला काम करताय ते सांगा. काय झालं ते त्याला काय खड्डे पडले होते. हो बरोबर आहे ना. मग होय बरोबर आहे ना, त्याच्यावरच तुम्ही मारायला पाहिजे होतं असं माझं म्हणणं आहे. यावेळी सहाय्यक अभियंता अक्षय केकरे, कनिष्ठ अभियंता गिरिजा पाटील यांच्यासोबत या संपूर्ण कामाची पाहणी करत जोपर्यंत विभागीय नियंत्रक अभिजित पाटील यांच्याशी बैठक होत नाही तोपर्यंत काम बंद करण्याचा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. याच्यावर कसली काय ट्रीटमेंट होणार आहे मला सांगा. ह्या स्टीलला कसली ट्रीटमेंट होणार आहे. मायक्रो कॉन्क्रीट आहे. ते मला सांगा. तुम्ही काम बंद करा. हे थांबवावं लागेल. त्याचं पूर्ण हे होऊन दे. मी पाहिजे तर तशी एक मागणी करतो की पुन्हा याच्या स्ट्रक्चरल ऑडिट ऑडिटचा हा रिपोर्ट आहे बघा. C3 कॅटेगरी मध्ये ही बिल्डिंग आहे. त्याचं रिपेअर करा म्हणून आलेला आहे. त्यामुळे आपण रिपेअरचं एस्टिमेट पाठवलेलं आहे. चुकीचं काम करताय त्या स्ट्रक्चरल ऑडिट. म्हणूनच मी हे बघा त्याला तुमच्या स्ट्रक्चरल ऑडिटला आम्ही हे करणार आहोत. लक्षात घ्या, तुमचं चुकीचं स्ट्रक्चरल ऑडिट आहे. पैसे खाऊन केलेलं आहे आणि पैसे खाऊन तुम्ही हे एस्टिमेट केलेले आहे. हा, काम सगळं बंद झालं पाहिजे जोपर्यंत आमचं समाधान होत नाही. आणि मी डीसीना सांगितलेलं आहे सोमवारी मीटिंग होईल अधिकारी आणि आमच्या सगळ्यांची मंडळांची. आणि ज्यावेळी आमचं संख्येचं समाधान होईल त्यावेळी काम चालू करायचं. काम सगळं बंद करा. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, संघटना उपाध्यक्ष भाऊ सावळ, आगार सचिव ताजी तळणेकर, सल्लागार मनोज दाभोलकर,
विभागीय सहसचिव महादेव भगत, महिला संघटक सेजल राजपूत उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या निधीतून वेंगुर्ला आगाराच्या नूतनीकरणाचे जे काम चालू होतं ते काम निकृष्ट दर्जाचं असल्याचं आम्ही 2 दिवसापूर्वी आगार प्रमुखांची भेट घेतली आणि त्यांच्या निदर्शनास आणलं की सदर जे चाललेलं काम आहे हे चुकीच्या पद्धतीने गरज नसताना काम चालू आहे आणि जे काम होत आहे हे निकृष्ट पद्धतीने होत आहे अशी आमची तक्रार होती आणि या तक्रारीची दखल घेत आज STचे बांधकाम अधिकारी डेप्युटी इंजिनियर यांच्या समवेत आमचे भाजप प्रणित सेवाशक्ती संघर्ष संघाचे आमचे सर्व पदाधिकारी यांनी संयुक्त पाहणी केली आणि आमची जी तक्रार होती ती आम्ही त्यांच्या निदर्शनास आणली आणि त्यांनीसुद्धा ते मान्य केलं. फक्त त्यांनी एवढंच सांगितलं की आपलं हे स्ट्रक्चरल ऑडिट झालं आहे त्या ऑडिटप्रमाणे काम चालू आहे. तर आमचं जे स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे त्या ऑडिटलाच आमचा आक्षेप आहे आणि आम्ही त्यांना सांगितलं आहे की जोपर्यंत आमच्या ह्या कामाचं किंवा हे सदर जे काम चालू आहे हे काम जे निकृष्ट दर्जाचं आहे ते काम व्यवस्थित होत नाही तोपर्यंत सदर काम बंद ठेवावं अशी आम्ही आग्रही मागणी केली आणि त्यांनी मागणी मान्य केली. सोमवारी याबाबत कणकवलीच्या DC ऑफिसमध्ये या संदर्भात आमची एकत्रित बैठक होईल आणि त्यानंतर या सदर कामाचा निर्णय होईल. साधारणतः छप्पराचं काम सुद्धा ते सडलेल्या स्थितीत होतं त्याबद्दल काय पाहणी केली आहे? हां, जे छप्पराचं काम चालू आहे त्यासाठी जे जुने जे बीम आहे ते पूर्णपणे लोखंडी बीम जाळीदार झालेले आहेत आणि त्या जाळीदार बीमवरच कलर काम करून थूकपट्टी करण्याचं काम आम्ही निदर्शनास आणल्यानंतर त्यांनी आता सांगितलं आहे की सदर काम आम्ही नंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये करून घेतो. म्हणजे आम्ही ज्यावेळी निदर्शनास आणलं त्यावेळी त्यांनी ते काम करून देतो असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. वैभववाडी तालुक्यात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस कोसळला. येथील तहसील कार्यालयासमोरील ट्रान्सफॉर्मरवर वीज कोसळली. तसेच वादळी वाऱ्यामुळे सोनाळी इथं रस्त्यावर झाड पडल्यानं सोनाळी कुंभवडे मार्ग बंद झाला होता. सायंकाळी उशिरापर्यंत संपूर्ण तालुक्यातील वीज पुरवठाही खंडित होता. अवकाळी पावसानं वैभववाडी तालुक्यात दाणादाण उडवली. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी घरांची छपरं उडाली तर विजेचे खांब झाडे पडून ठिकठिकाणी वाहतूक ठप्प झाली होती. वैभववाडी उंबर्डे वैभववाडी कुंभवडे मार्गावर झाड पडून वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. तसेच आखवणे भोम पुनर्वसन गावठाण येथील शेतकऱ्यांची काजू कलम या वादळात जमीनदोस्त झाली आहे. यात 5,000 शेतकऱ्यांचं हजारोंचं नुकसान झालंय. त्याचबरोबर मांगवली येथील श्रीधर गुरव यांच्या घराचं छप्पर उडून गेल्यानं मोठं नुकसान झालंय. तालुक्यात बऱ्याच ठिकाणी वीज खांब देखील उन्मळून पडले. त्यामुळे संपूर्ण तालुक्याचा वीज पुरवठा देखील सायंकाळी उशिरापर्यंत ठप्प होता. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. अवकाळी पावसाचं थैमान. थेट चढले पाण्याच्या टाकीवर अनोखं आंदोलन आणि कोळम तोंडवळीकरांचा घसा कोरडा. पाणी प्रश्न सोडवण्यात प्रशासनाला अपयश. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.